Good morning, students. Today we learn about the special schemes for the woman entrepreneur, then development of woman entrepreneur in recent trend, and third part is some common features of woman entrepreneur in India. These three part will be learned in this lecture. So we start with first part of this lecture is special schemes for the woman entrepreneur. So first scheme is seed capital scheme. In order to start new own business, his scheme is undertaken by the government. Government provide fund 10% to unemployed youth and women. The seed capital provide the 10% to 15% to total cost of the project. The percentage of seed capital is 22.5% for the backward class candidate. Then the woman is treated unemployed even if their husband are doing business or services. The qualification is they should be have passed at least 7 standard and should be between 18 to 15 years of the age. The maximum seed capital available for is 5 lakh. The seed capital generate is repaid within guaranteed is repaid within the period of 7 years. म्हणजेच गव्हर्नमेंटने सीड कॅपिटल स्कीम ही स्टार्ट केलेली आहे बिझनेस नवीन न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी. त्यामध्ये ते 10% प्रोजेक्ट जी काय प्रोजेक्टची व्हॅल्यू असेल कॉस्ट असेल त्याच्यापैकी 10% 10 to 15% दिली जाते. ती अनएम्प्लॉईड यूथसाठी पण आहे, त्याचबरोबर लेडीजसाठी पण आहे, वुमनसाठी पण आहे. त्यामध्ये 10 to 15% कॉस्ट प्रोजेक्टची दिली जाते. त्यामध्ये 22.1% कॉस्ट दिली जाते ती बॅकवर्ड क्लाससाठी. बॅकवर्ड क्लास कॅन्डिडेट जर असेल तर त्याला 22.5% सीड कॅपिटल फंडमधून टोटल प्रोजेक्टच्या दिलं जातं. यामध्ये जर वुमनचा हाऊस बँड जर कुठला बिझनेस असेल किंवा सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत असेल तर त्याला अनएम्प्लॉईड म्हणूनच ट्रीट केलं जातं. त्याच्यासाठी जर सीड कॅपिटल फंड जर वुमनला घ्यायचा असेल किंवा व्यक्तीला कोणाला घ्यायचं असेल तर ते ॲटलिस्ट 7 स्टँडर्ड पास झालेला पाहिजे आणि एज ग्रुप हा बिटवीन 18 to 15 म्हणजे 18 ते 50 वयोमर्यादा यामध्ये जर असेल तर सीड कॅपिटलचा बेनिफिट घेऊ शकतात. त्यामध्ये जास्तीत जास्त ही अमाऊंट ही 5 लाखापर्यंत दिली जाते. म्हणजेच जर टोटल अमाऊंटच्या जर 10%मध्ये जर 5 लाख जर अमाऊंट असेल, 5 लाखपेक्षा जास्त असेल तर आपल्याला 5 लाखच अमाऊंट दिली जाते. 10% जरी जास्त होत असले किंवा 10% दोनापैकी एक जे काय हायर असेल ते दिलं जातं. आणि ह्या सीड फंडचा रिपेड करायची असते ती 7 वर्षामध्ये. पुढच्या 7 इयर्समध्ये आपल्याला ते सीड कॅपिटल फंड जो घेतलेला असतो तो 7 वर्षामध्ये आपल्याला रिपे करायचा असतो गव्हर्नमेंटला. अशा पद्धतीची ही फर्स्ट स्कीम आहे वुमन एंटरप्रेन्युअरसाठी गव्हर्नमेंटकडून प्रोव्हाइड केली जाणारी. सो फर्स्ट स्कीम इज सीड कॅपिटल स्कीम. इन ऑर्डर टू स्टार्ट न्यू ओन बिझनेस, ही स्कीम इज अंडरटेकन बाय द गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंट प्रोव्हाइड फंड 10% to unemployed youth and women. The seed capital provide the 10% to 15% to total cost of the project. The percentage of seed capital is 22.5% for the backward class candidate. Then the woman is treated unemployed even if their husband are doing business or services. The qualification is they should be have passed at least 7 standard and should be between 18 to 15 years of the age. The maximum seed capital available for is 5 lakh. The seed capital generate is repaid within guaranteed is repaid within the period of 7 years. म्हणजेच गव्हर्नमेंटने सीड कॅपिटल स्कीम ही स्टार्ट केलेली आहे बिझनेस नवीन न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी. त्यामध्ये ते 10% प्रोजेक्ट जी काय प्रोजेक्टची व्हॅल्यू असेल कॉस्ट असेल त्याच्यापैकी 10% 10 to 15% दिली जाते. ती अनएम्प्लॉईड यूथसाठी पण आहे, त्याचबरोबर लेडीजसाठी पण आहे, वुमनसाठी पण आहे. त्यामध्ये 10 to 15% कॉस्ट प्रोजेक्टची दिली जाते. त्यामध्ये 22.1% कॉस्ट दिली जाते ती बॅकवर्ड क्लाससाठी. बॅकवर्ड क्लास कॅन्डिडेट जर असेल तर त्याला 22.5% सीड कॅपिटल फंडमधून टोटल प्रोजेक्टच्या दिलं जातं. यामध्ये जर वुमनचा हाऊस बँड जर कुठला बिझनेस असेल किंवा सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत असेल तर त्याला अनएम्प्लॉईड म्हणूनच ट्रीट केलं जातं. त्याच्यासाठी जर सीड कॅपिटल फंड जर वुमनला घ्यायचा असेल किंवा व्यक्तीला कोणाला घ्यायचं असेल तर ते ॲटलिस्ट 7 स्टँडर्ड पास झालेला पाहिजे आणि
एज ग्रुप हा बिटवीन 18 to 15 म्हणजे 18 ते 50 वयोमर्यादा यामध्ये जर असेल तरच सीड कॅपिटलचा बेनिफिट ती घेऊ शकतात. त्यामध्ये जास्तीत जास्त हे अमाऊंट ही 5 लाखापर्यंत दिली जाते. म्हणजेच जर टोटल अमाऊंट जर 10% जर 5 लाख जर अमाऊंट असेल, 5 लाखपेक्षा जास्त असेल तर आपल्याला 5 लाखच अमाऊंट दिली जाते. 10% जरी जास्त होत असले किंवा 10% दोनापैकी एक जे काय हायर असेल ते दिलं जातं. आणि ह्या सीड फंडचा रिपेड करायची असते ती 7 वर्षामध्ये. पुढच्या 7 इयर्समध्ये आपल्याला ते सीड कॅपिटल फंड जो घेतलेला असतो तो 7 वर्षामध्ये आपल्याला रिपे करायचा असतो गव्हर्नमेंटला. अशा पद्धतीची ही फर्स्ट स्कीम आहे वुमन एंटरप्रेन्युअरसाठी गव्हर्नमेंटकडून प्रोव्हाइड केली जाणारी. नेक्स्ट इज फिनान्शियल कॉर्पोरेशन स्कीम्स. ऑल द स्कीम्स announced by the financial corporations for entrepreneur are applicable to the women entrepreneur. म्हणजेच फिनान्शियल कॉर्पोरेशन स्कीममध्ये फिनान्शियल कॉर्पोरेशनने जे काय एंटरप्रेन्युअरसाठी जे काय स्कीम अनाऊन्स केलेल्या असतात त्या सगळ्या वुमन एंटरप्रेन्युअरला देखील ॲप्लिकेबल असतात. त्या स्कीमचा वुमन एंटरप्रेन्युअर देखील फायदा घेऊ शकतात. नेक्स्ट इज प्राईम मिनिस्टर एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम. सेंट्रल गव्हर्नमेंट स्कीम्स फॉर एज्युकेटेड unemployed. This scheme is sponsored by the central government. The age limit of this applicant is 35 years, and the maximum education is standard 10th. Under this scheme, 95% loan is generated by the bank and 15% subsidy is available. The rupees 15,000 for business purpose, rupees 25,000 for service industries, and 35,000 for purpose of individual loan is generated. The candidate is not expected to contribute his share. 15% subsidy is directly remanded to bank by central government. This scheme has been revised from April 1999. The income limit of parent of woman will not be more than 24,000 per annum for availing the loan under this scheme. म्हणजेच ही स्कीम प्राईम मिनिस्टर एम्प्लॉई गॅरंटी स्कीम सेंट्रल गव्हर्नमेंटकडून प्रोव्हाइड केली जाते. त्यामध्ये ॲप्लिकंटचं एज 35 इयर असलं पाहिजे किंवा म्हणजे 35 इयरपर्यंत एज लिमिट असलं पाहिजे. त्याचबरोबर एज्युकेशन हे त्याचं 10वीपर्यंत झालेलं असलं पाहिजे. त्यामध्ये 95% लोन जनरेट केलं जातं आणि 50% त्याला सबसिडी दिली जाते. 15%ची सबसिडी दिली जाते. त्यामध्ये 15,000 रुपये बिझनेस पर्पजसाठी दिले जातात. 25,000 रुपये सर्व्हिस इंडस्ट्रीसाठी दिले जातात आणि 35,000 रुपये हे इंडिव्हिज्युअल लोन गॅरंटी म्हणून दिले जातात. यामध्ये एंटरप्रेन्युअरला कोणत्याही प्रकारचं कंट्रीब्युशन शेअर करायचं असं कुठलंही एक्सपेक्टेशन नसतात. त्याचबरोबर 15% जी सबसिडी आहे ती डायरेक्टली बँककडे जमा केली जाते सेंट्रल गव्हर्नमेंटकडून. ही स्कीम जी आहे ती एप्रिल 1999 स्टार्ट झालेली आहे. त्यामध्ये एक अट आहे ती म्हणजे पॅरेंटचं एज लिमिट असतं त्या वुमनच्या. त्या पॅरेंटचं एज हे इन्कम लिमिट हे 24,000 असलं पाहिजे. फक्त पर एनमला 24,000पेक्षा जास्त असतं कामा नये, ही त्यामध्ये अट दिलेली आहे. तरच ती वुमन या स्कीमचा फायदा घेऊ शकते. नेक्स्ट इज वुमन इंडस्ट्रीज फंड स्कीम. अंडर दिस स्कीम वुमन एंटरप्राइज गेट द 15% seed capital of the total cost of the project to start a new business. The seed capital money is restricted to 1 lakh. The cost of project not exceed rupees 10 lakh. It is expected that women entrepreneurs should contribute at least 10% of the total project cost. In case of a partnership firm or private limited company, the contribution of women enterprise should be minimum 51% of the total project cost. For the availing this facility, applicant must be made to nationalized bank or state financial corporation. म्हणजेच ह्या स्कीम जर ह्या स्कीममध्ये वुमन एंटरप्रेन्युअरला 15% सीड कॅपिटल दिलं जातं टोटल प्रोजेक्ट कॉस्टच्या. त्याचबरोबर यामध्ये कंडिशन आहे ती म्हणजे सीड कॅपिटल हे 1 लाखापर्यंत दिलं जातं. त्याचबरोबर प्रोजेक्टची टोटल व्हॅल्यू असते, टोटल कॉस्ट असते ती 10 लाखापेक्षा जास्त असता कामा नये, एक्सीड केलेली असता नये. त्याचबरोबर एंटरप्रेन्युअरने वुमन एंटरप्रेन्युअर यासाठी 10% कंट्रीब्युशन असलं पाहिजे टोटल प्रोजेक्टच्या. आणि त्याचबरोबर जर पार्टनरशिप फर्म असेल किंवा प्रायव्हेट लिमिटेड फर्म असेल तर मिनिमम 51% हे कंट्रीब्युशन असलं पाहिजे टोटल प्रोजेक्टच्या. आणि अशा प्रकारचे जर स्कीमचा जर वुमनला फायदा घ्यायचा असेल तर
त्यांना नॅशनल बँकमध्ये किंवा स्टेट बँकमध्ये जाऊन ते या स्कीमचा फायदा घेऊ शकतात. अशा प्रकारची स्कीम आहे. त्यामध्ये वुमन एंटरप्रेन्युअर आपला बिझनेस स्टार्ट करायला आपला फंड कलेक्ट करू शकतात. नेक्स्ट इज सिंगल विंडो स्कीम. टू फॅसिलिटेट वुमन एंटरप्रेन्युअर इज गेटिंग टर्म लोन or working capital from one and the same institute. The Small Industries Development Bank of India has started this scheme. It is applicable to both male and female entrepreneur. This scheme is applicable to the project where total expenses are up to 12 lakh, excluding working capital and margin money. The loan is repaid within the period of 10 years. Entrepreneur share in this project should be 25%. This scheme is to implement through financial corporation. From term loan and working capital is also provided by the corporation. Bank has to take responsibility for the working capital within 3 years. म्हणजेच ही स्कीम जी आहे ती बँक ऑफ इंडियाने स्टार्ट केलेली आहे. ती सगळ्यांसाठी आहे, म्हणजे बोथ मेल अँड फिमेल एंटरप्रेन्युअर दोघांसाठी देखील आहे. ह्यामध्ये टर्म लोन आणि वर्किंग कॅपिटल हे एकाच फर्मकडून आपल्याला मिळवता येते. या स्कीममधून एका सेम इन्स्टिट्यूटकडून मिळवता येते. ही स्कीम जर आपल्याला घ्यायची असेल तर याच्या एक्सपेक्टेशन आहे ते म्हणजे टोटल एक्सपेन्सेस जे आहेत ते 12 लाख 20 लाखापर्यंत असले पाहिजेत, एक्सक्लुडिंग वर्किंग कॅपिटल अँड मार्जिन मनी. म्हणजे हे वगळून आपल्याला टोटल एक्सपेन्सेस हे अप टू 20 लाखापर्यंत असले पाहिजेत. त्याच्यानंतर ह्या लोनची रिपेड करायची पिरियड हा 10 वर्षाचा असतो. 10 वर्षामध्ये आपण ते रिपे करायचं असतं. त्याचबरोबर अशा स्कीमचा फायदा घेण्यासाठी आपल्याला 25% प्रोजेक्टची कॉस्ट आपल्याला एंटरप्रेन्युअरला ही इन्व्हेस्ट करावी लागते. म्हणजेच एंटरप्रेन्युअरचा शेअर हा 25% असला पाहिजे टोटल कॅपिटलमध्ये. त्यानंतर अशा प्रकारच्या स्कीम आहेत या फिनान्शियल कॉर्पोरेशनद्वारे प्रोव्हाइड केल्या जातात. त्यामध्ये टर्म लोन अँड वर्किंग कॅपिटल दोन्ही प्रोव्हाइड केले जातात कॉर्पोरेशनकडून. आणि वर्किंग कॅपिटलचा रिस्पॉन्सिबिलिटी ही बँक घेत असते 3 वर्षासाठी. 3 वर्षामध्ये पे करण्यासाठी ही बँक रिस्पॉन्सिबिलिटी घेत असते वर्किंग कॅपिटलसाठी. अशा प्रकारची स्कीम आहे ज्यामध्ये आपण वर्किंग कॅपिटल आणि टर्म लोन दोन्ही प्रकारचं आपण लोन एकाच फर्मकडून घेऊ शकतो. Next is joint loan scheme. Under this scheme, the artisan living in rural area where the population is up to 5 lakh get a loan to purchase instrument and working capital. Financial assistance available 10% to rupees 15,000 with minimum rate of return. Loan generated guarantee of repaid within the period of 8 years. There is no restriction of age and education qualification for the candidate. म्हणजे या स्कीममध्ये जर एखादा एंटरप्रेन्युअर जो आहे तो रुरल एरियामध्ये राहत आहे, ज्या ठिकाणी पॉप्युलेशन ही 5 लाखापर्यंतची पॉप्युलेशन आहे, अशा ठिकाणी जर त्याला स्टार्टअप करायचं असेल आणि त्याला इन्स्ट्रुमेंट परचेस करायचे असेल किंवा वर्किंग कॅपिटल जर घ्यायचं असेल तर अशावेळी या स्कीममधून पैसे घेऊ एंटरप्रेन्युअर हे आपले कॅपिटल उभं करू शकतात. त्यामध्ये फिनान्शियल असिस्टंट हे 10% 50,000 50,000पर्यंत लोन देत असते. त्याचबरोबर मिनिमम इंटरेस्ट रेटमध्ये ते दिलं जातं. त्याचा त्या लोनचा रिपेड पिरियड हा 8 वर्षाचा असतो. म्हणजे 8 वर्षामध्ये आपल्याला ते रिपे करायचं असतं. यामध्ये कोणत्याही प्रकारचं एजचं लिमिट नसतं किंवा एज्युकेशन क्वालिफिकेशनची कुठलीही कंडिशन दिलेली नाही. अशा पद्धतीच्या स्कीमचा उपयोग करून आपण फिनान्शियल आपलं कॅपिटल आपण उभं करू शकतो बिझनेससाठी. नेक्स्ट इज डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रियल सेंटर स्कीम. Industry Center Scheme. The main objective of this scheme is to start industries in rural area where the population is less than 1 lakh. The industries which has investment in machinery not exceeding rupees 2 lakh are eligible for the financial assistance under this scheme. 20% or 2 lakh for general category and 30% in case of backward people are guaranteed as seed capital for the district industry from the district industries center. The remaining amount of loan is guaranteed by the financial corporation or bank. The prospective entrepreneur has to invest rest of amount. This scheme is sponsored by the government. The rate of interest on seed capital is 4%. The rate of interest for the seed capital is 4%. The scheme is implemented by the district industry centers.
म्हणजेच डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर ही याचा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे ते म्हणजे रुरल एरियामध्ये जास्तीत जास्त स्टार्टअप तयार करणे हे या स्कीमचं मुख्य हेतू आहे. त्यामध्ये ते रुरल एरियाची पॉप्युलेशन ही या ठिकाणी 1 लाखापेक्षा कमी पॉप्युलेशन आहे अशा ठिकाणी इंडस्ट्रीज तयार करणे हे यामागचं मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. ज्यामध्ये इंडस्ट्रीज ही मशिनरीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असते. अशा प्रकारच्या इंडस्ट्रीजने 2 लाखापेक्षा जास्त अमाऊंट ही किंवा प्रोजेक्ट कॉस्ट ही 2 लाखापेक्षा जास्त असताना एक्सिडिंग 2 लॅक त्यामध्ये 20% अमाऊंट किंवा 2 लाखापर्यंत जनरल कॅटेगरीला दिलं जातं आणि 30% बॅकवर्ड क्लाससाठी सीड कॅपिटल दिलं जातं. ही अमाऊंट ही फिनान्शियल कॉर्पोरेशन किंवा बँककडून लोन म्हणून दिली जाते आणि उरलेली जी अमाऊंट असते ती स्वतः एंटरप्रेन्युअरला इन्व्हेस्ट करावी लागते. ह्या स्कीम गव्हर्नमेंटकडून प्रोव्हाइड केली जाते. त्यामध्ये इंटरेस्ट त्या सीड कॅपिटलवरचा इंटरेस्ट रेट आहे तो 4% आहे. 4%ने आपल्याला ते सीड कॅपिटल मिळत असतं. त्याचबरोबर ही स्कीम डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रियल सेंटर यांच्याकडून इम्प्लिमेंट केलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला जर घ्यायचं असेल तर आपण फिनान्शियल असिस्टंटकडून अप्लाय करून आपण या स्कीमचा फायदा घेऊ शकतो. Next is training and extension services. The program of training and extension services for women entrepreneur will be organized by the IDBI through the designated or approved agencies independently, or it is in associate with the other development agencies like Entrepreneurship Development Institute of India or technical consultancy organization and so on. Generally, the financial assistance to the training and development or agencies would cover expenditure for the item like rental for the training center, boardings and lodgings, then course material, industry or market visit, consultancy, post training follow up. This service can be provided in this scheme. Then the total amount of subsidy from IDBI for the such service would be maximum of ₹10,000 per बेनिफिशियरी. म्हणजेच ट्रेनिंग अँड एक्सटेन्शन सर्व्हिसेस ही IDBI थ्रू प्रोव्हाइड केली जाते. ती वेगवेगळ्या एजन्सीजच्या मदतीने या प्रकारची सर्व्हिसेस ती वुमन एंटरप्रेन्युअरला पुरवत असते. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॅटेगरी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेन्सेस असतात ते इन्व्हॉल्व केलेले असतात. त्यामध्ये ट्रेनिंगसाठी सेंटर असेल तर ट्रेनिंग सेंटरचा एक्सपेन्स रेंट असेल किंवा इतर काही जे फीज असतील त्या असतील किंवा बोर्डिंगच्या फीज असतील किंवा लॉजिंगच्या फीज असतील किंवा ट्रेनिंग कोर्ससाठी लागणारं मटेरियल असेल किंवा इंडस्ट्रियल किंवा मार्केट व्हिजिट करायचं असेल त्या प्रकारचा एक्सपेन्सेस असेल किंवा कन्सल्टन्सी असेल. अशा प्रकारचे जे वेगवेगळे एक्सपेन्सेस करावे लागतात त्यासाठी IDBI ही त्यांना वुमन एंटरप्रेन्युअरला फिनान्स पुरवत असते. यामध्ये जास्तीत जास्त ₹10,000 दिले जातात पर बेनिफिशियरीला ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज करण्यासाठी. अशा प्रकारचा ट्रेनिंगसाठी बेनिफिट वुमन एंटरप्रेन्युअर घेऊ शकतात. नेक्स्ट इज स्कीम फॉर रिफिनान्स असिस्टंट टू वुमन एंटरप्रेन्युअर. दिस असिस्टंट अंडर द स्कीम विल बी अवेलेबल ऑन द फॉलोइंग टर्म्स अँड कंडिशन्स. म्हणजे या स्कीमचा जर आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत पुढे, ते आपण आता पुढे बघणार आहोत. फर्स्ट इज इलिजिबिलिटी. ऑल प्रोजेक्ट इज SSI सेक्टर इन्क्लुडिंग cottage, village and tiny industries promoted and managed by the woman entrepreneur will be eligible for the assistance under the scheme. म्हणजेच ह्या स्कीमचा जर आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर आपला बिझनेस हा स्मॉल स्केल इंडस्ट्रीज म्हणजे SSI सेक्टरमधला असला पाहिजे. स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आपली असली पाहिजे इन्क्लुडिंग कॉटेज असेल किंवा विलेज असेल किंवा टेनी इंडस्ट्रीज असतील अशा प्रकारच्या इंडस्ट्रीजचा यामध्ये समावेश होत असतो. त्याच्यानंतर हा प्रोजेक्ट हा प्रमोट अँड मॅनेज केला पाहिजे. वुमन एंटरप्रेन्युअरनेच पूर्णपणे प्रमोट अँड मॅनेज केला पाहिजे तरच आपण अशा प्रकारच्या या स्कीमचा आपण फायदा घेऊ शकतो. Then next is promoters contribution. The promoters minimum contribution will be 12.5% of the project cost for the unit setup is in category A backward district, and 15% of the project cost will be so for all other cases irrespectively of location. म्हणजेच यामध्ये या स्कीमचा जर आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला बॅकवर्ड क्लासमध्ये जर कोण व्यक्ती असतील आणि त्यांना जर ह्या स्कीमचा फायदा घ्यायचा असेल तर त्यांना 12.5% टोटल प्रोजेक्ट कॉस्टच्या इन्व्हेस्ट करावे लागतील. आणि जर इतर क्लासचे जर कोण व्यक्ती असेल तर त्यांना 15% म्हणजे 15% प्रोजेक्ट कॉस्ट ही आपल्याला इन्व्हेस्ट करावी लागते.
तरच आपण या स्कीमचा फायदा घेऊ शकतो. डेप्ट इक्विटी रेशो 3:1 म्हणजे आपल्याला कंपनी इस्टॅब्लिश करताना डेप्ट इक्विटी रेशो हा 3:1 या पद्धतीने आपल्याला ठेवला पाहिजे, तरच आपण या स्कीमचा बेनिफिट घेऊ शकतो. रेट ऑफ इंटरेस्ट 9% per annum on IDBI reference. Corresponding rate on the loans of the primary leaders not to be exceed 12.5% per annum. म्हणजे जर आपल्याला या स्कीमचा फायदा घ्यायचा असेल तर 9% पर ॲनम इंटरेस्ट रेट हा IDBI फिनान्स रेफरन्सला किंवा दुसऱ्या कोणत्या इंडस्ट्रीज करून लोन घेतलं असेल तर 12.5 हा आपल्याला इंटरेस्ट रेट मेंटेन करता आला पाहिजे, तरच या स्कीमचा आपण फायदा घेऊ शकतो. Period of loan. The loan will be repayable over the period not exceeding 10 years, including the moratorium of 2 years. म्हणजेच या स्कीमचा जर आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर लोनचा रिपेबल पिरियड हा 10 वर्षापेक्षा जास्त असता नाही. त्या 10 वर्षामध्ये मोरेटोरियम पिरियड हा देखील 2 वर्षाचा ॲड केलेला असतो. ॲड करून ते आपले टोटल 10 वर्ष झाली पाहिजेत, तरच आपल्याला ह्या स्कीमचा फायदा घेता येऊ शकतो. अशा प्रकारचे वेगवेगळ्या टर्म्स दिलेले आहेत. या टर्म जर आपण फॉलो केल्या तरच आपण या स्कीमचा फायदा घेऊ शकतो. अशा प्रकारचे वेगवेगळ्या स्कीम्स दिलेल्या आहेत. ते वुमन एंटरप्रेन्युअरला बिझनेस स्टार्ट करण्यासाठी त्यांना कॅपिटल उपलब्ध करून देऊ शकतात किंवा त्यांना लागणारा पैसा जो आहे या स्कीममधून वुमन एंटरप्रेन्युअर आपला कॅपिटल जनरेट करू शकतात. Next part is development of women entrepreneur in recent trend. The development of women entrepreneurs should be form of integral part of the entire development process. Regarding the development of women entrepreneur, a plan document suggested as follows. म्हणजेच आपल्याला वुमन एंटरप्रेन्युअर डेव्हलपमेंट ही एक अविभाज्य भाग आहे जो एंटायर डेव्हलपमेंट प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व केला जातो. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅन डॉक्युमेंट दिलेले आहेत. ते आपल्याला वुमन एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलप करायला मदत करतात. फर्स्ट इज ट्रीट वुमन ॲज स्पेशल टार्गेट ग्रुप इज इन ऑल डेव्हलपमेंट प्रोग्राम. म्हणजेच वुमन एंटरप्रेन्युअरला आपण ट्रीट केलं पाहिजे स्पेशल टार्गेट ग्रुप म्हणून प्रत्येक डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये, तरच आपण वुमन एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलप करू शकतो. आपल्याला जे काही आपले डेव्हलपमेंट प्रोग्राम असतील त्यामध्ये आपण वुमन एंटरप्रेन्युअर हा स्पेशल टार्गेट ग्रुप म्हणून त्याला टार्गेट केलं पाहिजे, तरच आपण वुमन एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलपमेंट करू शकतो. इन्क्रीज वुमन्स पार्टिसिपेशन इन डिसिजन मेकिंग. म्हणजेच यामध्ये आपण एखादा डिसिजन घेत असताना वुमनचं पार्टिसिपेशन आणि महिलांचं पार्टिसिपेशन हे वाढवलं पाहिजे. म्हणजे एखादा डिसिजन घेत असताना त्यामध्ये महिलांकडून जास्तीत जास्त आपण सजेशन घेतले पाहिजे किंवा त्यांचं पार्टिसिपेशन जे आहे एखादा डिसिजन घेताना त्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त इन्व्हॉल्व करून कसं घेता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, तरच आपण वुमन एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलप करू शकतो. प्रोव्हाइड मार्केटिंग असिस्टंट ॲट द स्टेट लेवल. म्हणजेच वुमन एंटरप्रेन्युअरला आपण मार्केटिंग असिस्टंट हा स्टेट लेवलचा प्रोव्हाइड केला पाहिजे. त्यामुळे त्यांच्या एंटरप्रेन्युअरशिपचं म्हणजे त्यांच्या बिझनेसचं आपण मार्केटिंग करायला मदत करू शकतो. प्रॉपरली डायव्हर्सिफाईड व्हेकेशनल ट्रेनिंग फॅसिलिटीज फॉर द वुमन टू स्वीट देअर नीड्स अँड स्किल्स. म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम असतात, ट्रेनिंग फॅसिलिटीज वुमनसाठी आपण प्रोव्हाइड केल्या पाहिजेत वेगवेगळ्या प्रकारे. त्याचे ट्रेनिंग प्रोग्राम आपण ओकेजनली अरेंज केले पाहिजेत. त्यामध्ये त्यांना त्यांच्या गरजा आणि त्यांचे स्किल या आयडेंटिफाय करता येऊ शकतात. त्यानुसार ते बिझनेस स्टार्टअप करू शकतात. एनकरेज ॲप्रोप्रिएट टेक्नॉलॉजीज, इक्विपमेंट अँड प्रॅक्टिसेस अँड इन्क्रीज देअर एफिशियन्सी अँड प्रोडक्टिव्हिटी. म्हणजेच आपण त्यांना वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा कसा उपयोग करता येईल, त्याच्यानंतर वेगवेगळे इक्विपमेंट किंवा प्रॅक्टिसेस कशा पद्धतीने आपण प्रोडक्शन करू शकतो या पद्धतीने त्यांना इन्क्रीज केलं पाहिजे, जेणेकरून ते आपले प्रोडक्टिव्हिटी आणि इफिशियन्सी इन्क्रीज करू शकतात. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रोग्राम करून आपण वुमन एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलप करायला रिसेंट ट्रेंडमध्ये मदत करू शकतो. नेक्स्ट पार्ट इज सम कॉमन फीचर ऑफ वुमन एंटरप्रेन्युअर्स इन इंडिया. So there is a first feature is the majority of women entrepreneur are married. म्हणजे जास्तीत जास्त वुमन एंटरप्रेन्युअर हा मॅरिड असतात आपल्या इंडियामध्ये. नेक्स्ट इज अनमॅरिड वुमन फेस डिफिकल्टीज इन गेटिंग फिनान्शियल सपोर्ट इन ऑर्डर टू लॉन्च देअर एंटरप्राइज. म्हणजेच त्यांच्या एंटरप्राइज चालवण्यासाठी जो फिनान्शियल सपोर्ट हवा असतो तो मिळवणे त्यांना कठीण जातं अनमॅरिड वुमनला. Available data on women entrepreneurship shows that many women entrepreneurs belong to the low income group. म्हणजेच
वुमन एंटरप्रेन्युअरच्या डेटानुसार आपल्याला असं फाइंड आउट करता येतं की वुमन एंटरप्रेन्युअर ह्या जास्तीत जास्त लो इन्कम ग्रुपकडून तयार झालेल्या असतात. म्हणजे ज्यांचा इन्कम ग्रुप हा कमी आहे अशा वुमन ह्याच एंटरप्रेन्युअरशिपकडे वळलेल्या दिसतात. वुमन विथ स्मॉल फॅमिलीज आर मोर लायकली टू बिकम एंटरप्रेन्युअर. म्हणजे ज्या वुमनच्या फॅमिली आहेत ह्या ज्या छोट्या आहेत अशा प्रकार ज्या वुमन छोट्या फॅमिलीमधून आलेल्या आहेत किंवा ज्यांची फॅमिली छोटी आहे अशाच प्रकारच्या वुमन ह्या एंटरप्रेन्युअरशिपकडे जास्तीत जास्त वळत आहेत. त्यांना एंटरप्रेन्युअरशिप स्वतःचं स्टार्टअप करायला त्या तयार होत आहेत. मोस्ट ऑफ द वुमन एंटरप्रेन्युअर लॅक ऑफ वोकेशनल ट्रेनिंग. म्हणजेच आपल्याला फाइंड आउट करता येतं की जास्तीत जास्त एंटरप्रेन्युअरकडे हे व्यावसायिक ज्ञान जे आहे किंवा व्यावसायिक ट्रेनिंग जे आहे हे त्यांच्याकडे कमी असतं. म्हणजे त्यांना अशा प्रकारचं ट्रेनिंग हे कमी प्रमाणात मिळत असतं किंवा त्यांच्याकडे जे व्यावसायिक ज्ञान असतं ते कमी असतं किंवा त्यांना मिळालेलं ट्रेनिंग हे कमी असतं. नेक्स्ट इज वुमन एंटरप्रेन्युअर आर सिक्युरिटी ओरिएंटेड रादर दॅन ग्रोथ ओरिएंटेड. म्हणजेच वुमन एंटरप्रेन्युअर ह्या जास्तीत जास्त सिक्युरिटी आपल्या बिझनेस सिक्युरिटीकडे जास्तीत जास्त लक्ष देत असतात तर रादर दॅन द ग्रोथ. म्हणजे आपल्या बिझनेसची ग्रोथ करण्यापेक्षा त्या आपण सिक्युरिटीमध्ये आपला बिझनेस कसा करू शकतो म्हणजे आपला बिझनेस जास्तीत जास्त कसा चालेल याकडे ते लक्ष देत असतात. रादर दॅन ग्रोथ आपल्या बिझनेसची ग्रोथ होण्यापेक्षा आपण मध्ये आपण सेफ्टीमध्ये कसा बिझनेस करू याकडे ते लक्ष देत असतात. आपल्या बिझनेस सिक्युरिटीकडे ते लक्ष देत असतात. अशा प्रकारचे वेगवेगळे फीचर्स आहेत जे आपल्याला इंडियामध्ये वुमन एंटरप्रेन्युअरमध्ये आपल्याला फाइंड आउट करता येतं म्हणजे दिसून येतात. अशा वेगवेगळ्या प्रकारची फीचर्स आपल्याला इंडियामध्ये दिसून येतात वुमन एंटरप्रेन्युअरमध्ये.